लोकसंगीताच्या कार्यक्रमात दादाभाऊ यशवंत तांबे आणि सहकाऱ्यांनी सादर केलेलं संगीत भजन ऐकूया कोठे गुंतलाशी राया कोठे गुंतलाशी वारके चराया रूठे गुण

नानाथ व्रेद कावाे अपरे न गो पाुके ले पाप पुण्य न गो पाुके ले पाप पुण्य विनानाथ

पाव वृदचराचार पतित पावन वृद्धचराचार पाती अपार धरी हो पाकी अपार या बन्धु द्रौपदी साध द्रौपदी साधुकया बन्धु द्रौपदी साधावा द्रौपदी साधुकया बन्धु बन्धुणे द्रौपदी तथा आ

बहु के ले पाप पुण्य बीनानाथी साभरि अपूले दीनानाथ मीद सांरि अपूले दीनानाथ मीद साभरि अपूले सम्भरि अपू सांभारिया बोले आ आ, आ, आ आहार सावड़िया कैशी जबली मूरी आहार आहरे सा बड़िया कैसी वाजवली ी चि ध्वनि तुरली च ध्वनि अकल्पीत पढता काणि अकल्पीत पढता काणि जिवळधाले आन्तकरणी मी घर धन्दा विसरले मी घर धन्दा मरी थो हेलबानीधो है तिने हरिला प्राण तिने हरिला माझा प्राण संसार केला दा संसारेला दा ये निधयि संचरी ये नियी

नार्दनी गोविन्दा पतित पावना परमानन्दा माता मदधन्दावृत्ति तव पदि निवर्तरि लोकसंगीताच्या कार्यक्रमात दादाभाऊ यशवंत तांबे आणि सहकाऱ्यांनी सादर केलेलं संगीत भजन आत्ताच आपण ऐकलं आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून